आणि आयुर्वेद हे डिफरंट आहेत, खूप डिफरंट आहेत. त्याच्यानंतर मग कारण एकदम आयुर्वेद म्हणजे सगळं संस्कृतच असतं ते होतं. पण अभ्यास कसा करायचा याचा मला काहीच अंदाज नव्हता. त्याच्यामुळे मी फक्त रट्टा मारायची. मग माझा फर्स्ट अटेम्प्ट जो आहे तो फेल गेला. त्याच्यानंतर मग माझ्या आईने माझी आई तेव्हा होती. तेव्हा मी आणि फेल झाल्यानंतर मी आणि माझी आई पाटील सरांकडे गेलो होतो. डॉक्टर विजय पाटील सरांकडे आम्ही गेलो होतो. नंतर म्हणजे माझ्या आईची तेव्हा लास्ट कॅन्सरची स्टेज चालू होती. तेव्हा माझ्या आईने पाटील सरांना म्हणजे असं सांगितलं होतं की माझ्या मुलीला एक चांगलं डॉक्टर बनवा, तिला काहीतरी घडवा. कारण आईला कसं मुलीची काळजी असते, त्याच्यामुळे काही तो विषयच नव्हता. जेव्हा आई आणि पाटील सर बोलत होते तेव्हा तो माझा म्हणजे एकदम असं डोक्यात एकदम फिक्स बसलं होतं की नाही, आपल्याला आता काही करून असो की नसो डॉक्टर तर बनायचं आहे, ऐसे हो या वैसे हो. आणि आईने सरांना सांगितलं होतं की माझ्या मुलीला ॲज अ स्टुडंट म्हणून नको, पण ॲज तुमची मुलगी म्हणूनच तिचा सांभाळ करा. आणि खरोखर तसंच झालं. जेव्हा मी पाटील सरांची ट्युशन जॉईन केली तेव्हा मला म्हणजे अगोदर मला काहीच नव्हतं माहिती की कसा अभ्यास करावा लागतो. फक्त माझा एक संस्कृत हा सब्जेक्ट जो होता तो क्लिअर निघाला होता. पण बाकीच्या सब्जेक्ट मला काहीच माहिती नव्हतं, फक्त मी रट्टा मारायची. नंतर सरांकडे मी जेव्हा ट्युशन जॉईन केली फर्स्ट BMSची, तेव्हा मला कळलं की नेमका अभ्यास कसा करायचा. थोडंच करायचं पण व्यवस्थित करायचं. हा सरांचा डायलॉग मी आजपर्यंत कधीच विसरले नाही आणि विसरणारसुद्धा नाही. कारण सरांनी माझी लाईफ एवढी चेंज केलेली आहे की मी सांगू शकत नाही. सरांनी प्रत्येक गोष्टीचे आम्हाला कसं नॉट ओन्ली फक्त पुस्तकी नॉलेज, पण त्यांनी आम्हाला बाहेर पण कसं वातावरणात जगायचं, कसं गोष्टींना फेस करायचं, या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला शिकवलेल्या आहेत. मला तर सरांच्या प्रत्येक गोष्टी आजपर्यंतसुद्धा आठवतात की आपल्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलला पाहिजे, असं आपण बिहेव केलं पाहिजे, आपले काम कसं व्यवस्थित केलं पाहिजे, याच्याबद्दल सरांनी आम्हाला लाईफ चेंज हॅकिंग म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला समजावून सांगितलेलं आहे. आता ज्यांनी अडॉप्ट केलायचे बऱ्याच विद्यार्थ्यांची लाईफ तर चेंज झाली, पण मी ते जास्तच मनावर घेतलं होतं सरांच्या प्रत्येक गोष्टी. सरांनी मला प्रत्येक म्हणजे स्पून फिडिंग जे असतं तर ती स्पून फिडिंग टाईपच माझं सगळं काही करून घेतलेलं आहे सरांनी. कारण मी पेपर जे लिहिले होते ना फर्स्ट इयरला असताना, तर त्याच्यावर सगळ्या धडे टाईपच लिहिले होते की